नमस्कार मित्रांनो, आपले जी के स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरका पडवणारा अनुभव. हा अनुभव आमच्याच गावातील असून पूर्णतः सत्य आहे. आमचं गाव इतकं लहान, नकाशावर शोधलं तरी कदाचित सापडणार नाही. चारही बाजूनी डोंगरांच्या सावल्या, मधोमध मातीचे रस्ते आणि उन्हाळ्यात राखेसारखं तापलेलं माळरान. पावसाळ्यात मात्र सगळं गाव हिरव्या शालीत गुरफटल्यासारखं दिसायचं. सकाळी कोंबड्यांचा आरव, दुपारी विहिरीजवळ बायांची कुजबूज आणि संध्याकाळी देवळात वाजणारी घंटा. एवढाच काय तो आमच्या जगाचा आवाज होता. गाव एकदम शांत होतं, पण ही शांतता कधीकधी एकदम जड वाटायची, विशेषतः संध्याकाळी. आकाशात मावळतीची केशरी छटा हळूहळू पसरायची आणि गावावर एक वेगळीच उदासी दाटायची. तेव्हा वयस्कर लोक घरातच थांबायचे. कुणीही कारण नसताना बाहेर पडायचं टाळायचं. आमचं गाव जितकं साधं तितकंच ते कथांनी भरलेलं होतं. प्रत्येक वळणावर एखादी जुनी गोष्ट, प्रत्येक झाडाखाली एखादं भय. आणि या सगळ्या कथांचा केंद्रबिंदू होती ती म्हणजे आमची जुनी शाळा. गावाच्या थोडंसं बाहेर माळरानाच्या कुशीत उभी ती एक जुनी शाळा. दगडी भिंती आणि लाल कौलांचं छप्पर आणि भोवती तुटक फुटक कुंपण. दिवसा डोळ्यात ती अगदी साधी वाटायची. मुलांचा गोंगाट, घंटीचा आवाज, वर्गात उडणारी खडूची धूळ, सगळं काही अगदी नेहमीचंच. पण संध्याकाळ झाली की ती शाळा वेगळीच दिसायची. तिच्या भिंती लांबच लांब सावल्या टाकायच्या. खिडकीतून येणारा वारा एखाद्या सुस्काऱ्यासारखा वाटायचा आणि मुख्य दरवाजासमोर उभं राहिलं की छातीत कुठेतरी दडपण यायचं. कारण न सांगता आमच्या गावात एक म्हण होती की ही शाळा मसनवट्यावर बांधलेली आहे. लहानपणापासूनच ती ऐकत आलो होतो. आजी, आजोबा आणि आजूबाजूचे लोक सर्वजण हेच कुजबुजायची. म्हणे पूर्वी या जागेवर स्मशान होतं. गावात मरण झालं की मृतदेह तिथेच नेला जायचा. राग, हाडं आणि अस्थी सगळं तिथेच. नंतर काळ बदलला, गाव वाढलं आणि कोणाच्या तरी निर्णयाने तिथे आता शाळा बांधली गेली. पण आम्हा पोरांना मात्र ही गोष्ट फक्त भाकडकथा वाटायची. अरे काहीही सांगतात मोठी माणसं, भूतभीत कुठं असतात वय? शाळेत आपण रोजच जातो, कधी काही झालंय का? आम्ही सगळे आठवीत होतो. वय तेच सगळ्या गोष्टींवर हसायचं, धाडस दाखवायचं आणि भीतीलाही नावं ठेवायचं. आमचा टोळका म्हणजे मी, योगेश, अक्षय, नाग्या आणि आदित्य. आम्हा 5 जणांची म्हणजे एकदम घट्ट मैत्री. शाळा सुटली की माळरानावर खेळणं, नदीकाठी दगड फेकणं आणि संध्याकाळी उशिरा घरी ओरडा खाणं हाच आमचा दिनक्रम होता. पण एक दिवस असं काही घडलं ज्यामुळे सगळं गाव अस्वस्थ झालं. तो होता शाळेचा वॉचमॅन म्हणजे रघुनाथ काका. उंच, काटक शरीर, कायम अंगावर खाकी शर्ट आणि चेहऱ्यावर कायम गंभीर भाव. गेली कित्येक वर्ष तो शाळेतच होता. सकाळी लवकर येणं, संध्याकाळी शाळा बंद करणं आणि रात्री शाळेतच थांबणं. पण एक दिवस अचानक एका सकाळी रघुनाथ काका शाळेत आलेच नाहीत. दुसऱ्या दिवशीही नाही. तिसऱ्या दिवशी मात्र गावात अशी बातमी पसरली, रघुनाथ काकांनी अचानक नोकरी सोडली. कुठं गेली आणि का गेली हे कोणालाही माहीत नव्हतं. गावात सर्वत्र चर्चा रंगली. कोणी म्हणालं नक्की काहीतरी पाहिलं असणार, तर कोणी म्हणालं बहुतेक त्याला शाळेतलं भूत दिसलं असावं. आणि काही म्हातारी माणसं म्हणायची, का नाही दिसणार, शेवटी मसनवट्यावर बांधली ना शाळा, भूत तर दिसणारच. आम्ही हे सगळं ऐकत होतो, पण मनातून आम्हाला हसू यायचं. अरे वॉचमॅन आहे, रात्री एकटा राहतो, घाबरला असेल बहुतेक, काहीतरी कारण असेल, भूताचा संबंध कशाला? पण एक गोष्ट मात्र विचित्र होती. रघुनाथ काका कोणालाही काही न सांगताच गेले होते. न अर्ज, न निरोप, न कोणता फोन. जणू काही ते फक्त त्या जागेपासून पळून गेले होते. आणि मग एक संध्याकाळ अशी आली. शाळा सुटून आम्ही माळरानावर बसलो होतो. सूर्य डोंगराळ मावळत होता. आकाशही लालसर झालं होतं. वारा एकदम थंड पण अंगावर काटा आणणारा. तेव्हाच नाग्याने विषय काढला,
आपण एकदा रात्री शाळेत जाऊन पाहूयात का? क्षणभर शांतता. अक्षय म्हणाला, अरे कशाला? त्यावर नाग्या म्हणाला, अरे मग शाळेत खरंच काही आहे की नाही आपल्याला कळालं असतं. गावातले लोक उगाच घाबरतायत. मला तर वाटतं तिथे असं काहीही नसेल. योगेश हसला. हो रे, मला पण वाटतं एकदा बघूनच यावं. माझ्या मनात थोडीशी धडधड झाली, पण मी ती अजिबात दाखवली नाही. आदित्य म्हणाला, चल ना, एकदाचं बघून आलो की विषय संपेलच. आम्ही सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. भीती तर होतीच, पण त्याहून मोठं होतं ते धाडस दाखवायचं वेळ. शेवटी आमचं ठरलं, आज रात्री सर्वांनी भेटायचं आणि शाळेची शहानिशा करून यायची. त्या निर्णयाची गाठ बांधून आम्ही लगोलग घराकडे निघालो. घरी जेवण वगैरे करून आम्ही लवकर झोपायला जातोय असं सांगून आम्ही हळूच बाहेर पडलो. गाव निद्रेच्या आहारी गेलतं. कुत्र्याचं भुंकणं अधूनमधून ऐकू यायचं. आकाशात अर्धचंद्र लटकलेला होता. शाळेकडे जाणारा रस्ता मात्र त्या रात्री फारच लांब वाटत होता. सगळीकडे अंधारच अंधार. आकाशात चंद्र असला तरी त्याचा उजेड जमिनीपर्यंत पोहोचत नव्हता. झाडांच्या सावल्या रस्त्यावर वाकड्या तिकड्या पडलेल्या होत्या. दूर कुठेतरी कुत्री भुंकत होते, पण ते भुंकणं साधं नव्हतं. ते एकदम ताणलेलं होतं, जणू काही काहीतरी घडणार आहे अशी इशारावजा आरोळी असावी. आम्ही 5 जण हातात टॉर्च घेऊन एकामागून एक चालत होतो. कोणीही अजिबात बोलत नव्हतं, फक्त पावलांचा आवाज आणि आमच्या श्वासांचा. शाळेचा गेट दूरवरून दिसायला लागला. त्या क्षणी माझ्या अंगावर शहारे आले. दिवसा तोच गेट आम्ही रोज ओलांडायचो, पण रात्री मात्र तो एकदम काळा, उंच आणि जणू आमच्याकडेच रोखून पाहतोय असंच आम्हाला वाटत होतं. गेटच्या आत एकदम दाट काळोख पसरलेला होता. इतका दाट की टॉर्चचा प्रकाशही जणू त्यात गिळून जात होता. माझ्या पोटात एकदम कालवाकालव झाली, पण चेहऱ्यावर भीती मात्र दिसू द्यायची नव्हती. कोणी मागे हटू नये म्हणून मीही पुढे सरकलो आणि मी शक्य तितक्या खणखणीत आवाजात म्हणालो, चल आता आत जाऊया. आणि पुढच्या क्षणी आम्ही सगळ्यांनी मिळून गेट ढकललं. गेट उघडताना जो आवाज झाला तो त्या शांत रात्रीत अगदी अंगावर येणारा होता. तो आवाज जणू काही शाळेच्या आत दडलेल्या अंधाराला जागा करून गेला. आम्ही सगळे आत शिरलो. दिवसा गजबजलेली शाळा आता पूर्णपणे स्मशानासारखी वाटत होती. ना मुलांचा आवाज, ना कुठली घंटी, ना कुठल्याही वर्गातून येणारी कुजबूज. फक्त एक जड शांतता. टॉर्चचा प्रकाश फिरवला तरी कुठेही नीटसं काही दिसत नव्हतं. वर्गखोल्यांच्या खिडक्या काळ्या भोकांसारख्या वाटत होत्या. ऑफिसच्या बाहेर एक पिवळसर दिवा मंद मंद मिणमिणत होता. तो दिवा पूर्णपणे बंदही होत नव्हता आणि नीट पेटलाही नव्हता. तो प्रकाश हलका हलका हलू लागला आणि प्रत्येक हालचालीबरोबरच सावल्या भिंतीवर नाचत होत्या. चला आधी ऑफिस बघूयात, अक्षय कुजबुजतच म्हणाला. आम्ही सगळे ऑफिसजवळ गेलो. दार बंद होतं, कुलूप मात्र नव्हतं. ते पाहून थोडं आश्चर्य वाटावं, पण तसं काही नव्हतं, कारण गावातली टवाळखोर पोरं आधी सगळी कुलपं फोडून भंगारात विकून टाकायची हे आम्हाला चांगलंच माहीत होतं. दार हलकेच उघडलं. तो आवाज इतका कर्कश होता की माझ्या काळजात धडकी भरली. ऑफिसातून रिकामच होतं. टेबल, खुर्च्या, धुळीने भरलेली कपाटं. पण तिथं उभं राहिल्यावर काहीतरी विचित्रपणा जाणवत होता. जणू काही कोणीतरी आमच्या मागे उभा आहे. मी आजूबाजूला पाहिलं, पण तिथे मात्र आमच्याशिवाय कोणीही नव्हतं. मग आम्ही ठरवलं की एक एक वर्गखोली तपासायची. पहिली वर्गखोली रिकामी, दुसरीही रिकामी. टॉर्चचा प्रकाश भिंतीवरून फिरत होता. फळ्यावर लिहिलेलं अजूनही पुसलं नव्हतं. खडूचे ठसे, भाकांवर कोरलेली नावं, सगळं अगदी तसंच. पण आजूबाजूच्या वातावरणाने मात्र माझी भीती वाढतच चालली होती. कारण जिथे माणसांचा वावर असायला हवा
तिथे इतकी शांतता नैसर्गिक वाटत नव्हती. वर्ग तपासत तपासत आम्ही 7वीच्या वर्गाजवळ आलो. दार अर्धवट उघडं होतं. मी टॉर्च आतमध्ये मारली आणि त्या क्षणी माझं हृदय थांबल्यासारखंच झालं. कारण आतमध्ये शेवटच्या बाकावर एक लहानसा मुलगा बसलेला होता. डोकं खाली झुकलेलं, दोन्ही हात गुडघ्यावर, आणि तो अजिबात हलतही नव्हता. माझ्या तोंडून आपोआप आवाज निघाला, अरे आतमध्ये बघा. सगळे माझ्याकडे धावतच आले. हे नक्कीच भूत असावं. क्षणभर सगळे गप्प झाले. माझ्या पायांना जणू अजिबात जमीनच राहिली नव्हती. डोक्यात फक्त एकच विचार की लवकर इथून पळ. पण तेवढ्यातच आदित्य पुढे आला. थांब, नीट बघ. त्याने टॉर्चचा प्रकाश त्या मुलाकडे नीट नेला. तो म्हणाला, अरे मूर्ख हो, ते बघा, त्याने शाळेचे कपडे घातलेत. आम्ही नीट निरखून पाहिलं आणि खरंच पांढरा शर्ट आणि निळी पॅन्ट. तेवढ्यात आदित्य शांतपणे म्हणाला, अरे एखादा विद्यार्थी असेल, शाळेत बहुतेक झोपला असेल आणि इथेच राहिला. माझ्या मनात गोंधळ उडाला. आयला, हे कोण असेल? एखादं भूत की एखादा जिवंत मुलगा? आम्ही सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. भीती तर होतीच, पण उत्सुकता त्याहून जास्त. आम्ही दार पूर्णपणे उघडलं आणि आम्ही एका पाठोपाठ एक आतमध्ये गेलो. आमच्या पावलांचा आवाज वर्गात घुमला. त्या मुलाने अजूनही डोकं हलवलंही नाही. आम्हाला वाटलं बहुतेक तो अजूनही झोपेतच असावा. मी हळूच म्हणालो, ए, कोण आहे रे तू? पण समोरून मात्र काहीही उत्तर आलं नाही. आणि मग तो झटक्यात उठून उभा राहिला. टॉर्चचा प्रकाश थरथरतच त्या मुलाच्या चेहऱ्यावर पडला आणि आमचं काळीज अक्षरशः गोठून गेलं. तो चेहरा मानवी नव्हताच. संपूर्ण चेहरा जळालेला होता. त्वचा काळी पडलेली, ठिकठिकाणी मांस लोंबकळत होतं. ओठ नव्हतीच, दात उघडे पडलेले, आणि जिथे डोळे असायला हवे होते तिथे फक्त रिकामे आणि काळे खड्डे. क्षणभर कुणीही ओरडलं नाही. आम्ही सर्वजण श्वास घ्यायचंही विसरून गेलो. आणि मग अचानक त्या मुलाने हळूहळू डोकं आमच्याकडे फिरवलं आणि त्या क्षणी आमच्यातली उरली सुरली ताकदही गळून पडली. पळा! आमच्यातलं कोण ओरडलं आणि कधी ओरडलं ते आम्हाला कळालंच नाही. आम्ही सगळे एकाच वेळी वर्गाच्या बाहेर झेपावलो. पाय एकमेकांमध्ये अडखळत होते. हृदय इतकं जोरात धडधडत होतं की आमच्याच कानात आवाज घुमत होता. आम्ही धावत असतानाच दार आपोआप बंद झालं. जोरात, अत्यंत जोरात. त्या आवाजानं पूर्ण शाळा हादरली. आम्ही थांबलो. दार ओढलं, ढकललं, त्यावर लाथा मारल्या, पण दार मात्र अजिबातच हलत नव्हतं. आणि तेव्हाच तो खेळ सुरू झाला. संपूर्ण वर्गखोल्यातून एकाच वेळी आवाज येऊ लागले. लहान मुलांच्या हसण्याचा, धावण्याचा आणि ओरडण्याचा. जणू काही शाळा पुन्हा भरली असावी. पण तो आवाज आनंदाचा नव्हता. तो आवाज होता मरणानंतर विकृत आयुष्य जगणाऱ्यांचा. हळूहळू टॉर्चचा प्रकाश फिकट पडू लागला आणि त्या अंधुक प्रकाशात आम्हाला हळूहळू सावल्या दिसू लागल्या. एक दोन नाही तर असंख्य. प्रत्येक बाकावर एखादी काळसर आकृती बसलेली, लहान लहान, डोकी वाकलेली, आणि फळ्याच्या शेजारी एक भली मोठी उंच आकृती. बहुतेक ते शिक्षक असावेत. हातात जाड काठी, फळ्याकडे तोंड करून, आणि तो काहीतरी शिकवत होता. पण शब्द नव्हते, फक्त एक घोगरा आणि गुदमरलेला आवाज. त्या सगळ्या सावल्या त्याच्याकडे रोखून पाहत होत्या. माझ्या मेंदूने तर काम करायचंच थांबवलं. तेवढ्यातच तो जळालेल्या चेहऱ्याचा मुलगा शेवटच्या बाकावरून उठला. त्याच्या पायांचा आवाज नव्हता आणि तो हळूहळू आमच्याकडे येत होता. एक पाऊल आणि मग दुसरं. त्याच्या तोंडातून एक विचित्र हसू फुटलं. त्या हसण्यात वेदना होत्या, आक्रोश होता आणि शेकडो वर्षाची कैद होती. आमच्या अंगातलं तर रक्तच गोठून गेलं. आता काही आपलं खरं नाही, हा विचार सगळ्यांच्या डोक्यात स्पष्ट दिसत होता. अक्षयने स्वतःला सावरलं. तो थरथरत होता, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. त्यानं संपूर्ण ताकद एकवटली आणि दारावर जोरात लाथ मारली.
दार हललं. त्याने पुन्हा एक धाडकन लाथ हाणली. दार पुन्हा हललं आणि तिसऱ्या लाथेवर मात्र कडाक असा आवाज करत दार झटक्यात तुटलं. आम्ही लगेच बाहेर झेपावलो. पण बाहेरचं दृश्य पाहून आम्हाला हे कळालं की आपण अजूनही शाळेतच अडकलेलो आहोत. बाहेर आता शाळा नसून तिच्या जागी होतं फक्त एक जुनं स्मशान. जमीन काळी, हाडं विखुरलेली, अर्धवट जळालेली प्रेतं. काही प्रेतं अजूनही जळत होती. काही माणसांच्या आकृत्या रडत होत्या, मोठमोठ्याने आक्रोश करत होत्या. एक प्रचंड मोठं वडाचं झाड आणि त्या झाडावर असंख्य आकृत्या लटकलेल्या. कुणाचं डोकं तुटलेलं, कुणाचे हात मोडलेले आणि कुणाची फक्त सावली. आम्ही आयुष्यात प्रथमच एवढे घाबरलो होतो. आमच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. नाग्या रडतच म्हणाला, देवा वाचवा आम्हासनी. आम्ही पळायला सुरुवात केली. कुठे ते माहीत नव्हतं, फक्त पळायचं होतं. तेव्हाच मला काहीतरी हलताना दिसलं. तो होता झोका, शाळेचा झोका. तो स्मशानात एकटाच उभा होता, जणू काही आम्हालाच हाक मारत असावा. आम्ही नकळत त्या झोक्याकडे गेलो आणि पुढच्या क्षणी झोका स्वतःहून जोरात हलू लागला. आम्ही त्याच्याकडे पाहिलं. त्यावर एक मुलगी बसलेली होती. तिचं मात्र डोकं नव्हतंच, फक्त धड. आणि तरीही हसण्याचा आवाज येत होता. ते हसू कानात घुसून आमचा मेंदू फाडत होतं. आम्ही सर्व मोठ्याने किंचाळतच पळालो. माझ्या तोंडातून आपोआपच शब्द बाहेर पडले. मी मोठ्याने हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली. माझा आवाज फुटला, डोळे पाण्याने भरलेली. पण मी थांबलो नाही. आणि तेवढ्यातच मला समोरच गेट दिसलं. तेच गेट ज्याने आम्ही शाळेतून बाहेर जाऊ शकत होतो. आम्ही सगळी ताकद एकवटली आणि सरळ बाहेर धावलो. आमचं सर्वांचं अंग घामाने ओलचिंब झालं होतं. माझी तर बोबडीच वळाली होती. क्षणात सगळं बदललं. गावात येईपर्यंत आम्ही कोणीही एकमेकांशी बोललो नाही. तसंच धावत राहिलो आणि थोड्याच वेळात आम्ही सर्व गावात पोहोचलो. गावात आल्यावर आम्ही मागे वळून पाहिलं. शाळा पुन्हा तिथेच उभी, शांत आणि निर्जीव. थोड्याच वेळात आम्ही माझ्या घरी आलो. जोरजोरात दार ठोठावलं. थोड्याच वेळात बाबांनी बाहेर येऊन दार उघडलं. आमची अवस्था पाहूनच घरचे सर्वजण घाबरून गेले. आम्ही सर्वांनी थरथरतच घडलेली सर्व घटना सांगितली. घरचे आधी प्रचंड रागावले. आम्हाला 2-3 चापटा मारल्या आणि मग आमच्या अवस्थेकडे पाहून ते शांत झाले. बाबांनी सगळ्या पोरांना त्यांच्या घरी सोडून दिलं. पुढचे 4-5 दिवस आम्ही सर्व तापेने फणफणत होतो. गावात सर्वत्र चर्चा झाली. आमच्या गावातील पाटील धोंडू तात्या आमच्या घरी आले आणि आम्हाला समजावलं. अरे पोरं हो, ईशाची परीक्षा घ्यायची नसते. तुम्हा पोरांना लोक म्हणतात ते खोटच वाटतं. अरे मसनवट्यावरती ती शाळा उभारली होती. त्यावर अनेक यज्ञ घातले, पूजा केल्या, पण ते भूत काही जायचं नाव घेईनात. म्हणून रात्रीचं तिकडे जाणं धोक्याचं आहे. ती शाळा फक्त दिवसात चालू राहते. रात्रीचं तिकडं कोणी बी टिकत नाही. 5-6 दिवसात सर्व काही नीट झालं. 4-5 दिवस आम्ही शाळेतच गेलो नाही आणि विशेषतः 7वीच्या वर्गाकडे तर आम्ही पुन्हा फडकलोही नाही. आता त्या घटनेला अनेक वर्ष उलटून गेलीत, तरी स्वप्नात कधी कधी तेच चेहरे आणि तेच हसू दिसतं. मित्रांनो, ही फक्त एक कथा नसून एका गावात घडलेली एक सत्य घटना आहे. पण गोपनीयता राखण्यासाठी मी गावाचं नाव आणि शाळेचं नाव घेऊ शकत नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन अनुभवासह. धन्यवाद.